एक आपले अजून एक दिल्लीचे महान व्यक्ती आहेत, ते निघाले भारतभर फिरायला आणि ते म्हटले हम इस यात्रा को कहेंगे भारत जोडो यात्रा। एक सोपी गोष्ट आहे आणि तुम्ही मला सांगा हे शक्य आहे की नाही की जाती तोडण्याच्या आधी भारत जोडणं हे शक्य आहे की नाही? तर नाही। भारत जोडने के लिए पहले जाती तोडना पडता आहे। और जाति व्यवस्था तोड़ना है तो उसके लिए अंबेडकरवाद और बाबा साहब को अपनाना पड़ता है। आणि म्हणून या काँग्रेसवाल्यांना सांगतो की अभी तक मौका है, साथ में आ जाओ। आम्ही तुम्हाला प्रस्ताव पाठवले, मल्लिकार्जुन खरगेंना एक पत्र दिले, बाळासाहेबांनी राहुल गांधींना पत्र दिलं मुंबईचा संविधान सन्मान महासभेमध्ये येण्यासाठी। पृथ्वीराज चव्हाण साहेब म्हणतात की आम्हाला हे पत्र मिळालंच नाही, असं काही पत्रच नव्हतं दिलं। अरे जर पत्र नव्हतं दिलं तर राहुल गांधींचे सबस्टिट्यूट म्हणून नाना पाटील स्वतःच्या इच्छेने आलेले का? कोणी फोन करून बोलवलेलं त्यांना? कारण डायरेक्ट हेलिकॉप्टरनी लँड झाल्यावर। म्हणून या काँग्रेसवाल्यांना सांगू इच्छितो की अभी तक मौका आहे, साथ में आ जाओ। कारण आम्ही तर वंचित होत, आम्ही इकडे वंचितांचा लढा उभा करायचा प्रयत्न करतोय। इतके दिवस यांनी सत्तेच्या बाहेर ठेवलं, ते लोक सत्तेच्या बाहेर ठेवत आहेत। एक अजून टर्म सत्तेच्या बाहेर राहिलं तर काही फरक पडत नाही आम्हाला। तुमच्या प्रॉपर्ट्या, तुमचे शिक्षण संस्था, तुमचे साखर कारखाने, तुमचे सोयरे, तुमचे नातेवाईक हे टिकून ठेवायचे तुम्हाला। म्हणून तुम्ही सत्तेमध्ये जाण्यासाठी उलट्या उड्या मारताय। आम्ही सत्तेमध्ये जायची आम्हाला काय इमिजिएट इच्छा नाहीये। यावेळेस नाही गेलो तर पुढच्या वेळेस जाऊ, पुढच्या वेळेस नाही गेलो तर दात उडून आतमध्ये जाऊ। पण आम्ही डेस्परेट नाही होत सत्तेमध्ये आत्ताच्या आत्ता जायला। तुमच्या पक्षाची अवस्था दोन टर्म सत्ता गेल्यानंतर काय होतीये ती अख्ख्या भारताने बघितलेली आहे। म्हणून परत एकदा म्हणतो, मौका आहे, साथ में आ जाओ। कारण तुम्ही नाही घेतलं तर नाही घेतलं। आपण लढणं सोडणार आहोत का? आपण लढणं सोडणार आहोत का? म्हणून मी इकडे म्हणतो की आपण जर लढणं सोडणार नाही होत, आणि जसं चेतन दादा म्हणाले की साताऱ्याच्या सभेमध्ये, सांगलीच्या सभेमध्ये, सटाण्याच्या सभेमध्ये, धुळ्याच्या सभेमध्ये, आजच्या आपल्या लोह्याच्या सभेमध्ये, मुंबईच्या संविधान सन्मान महासभेमध्ये, अकोल्याच्या धम्म मेळाव्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने परत एकदा तिची ताकद दाखवूनच दिलेली आहे। आणि तुम्ही परत जमाने घेतलं नाही तरी आम्ही लढणं सोडणार। पण आम्ही लढलो आणि परत एकदा अशोक चव्हाण घरी बसले, सुशील कुमार शिंदे घरी बसले, अमुक घरी बसले, पृथ्वीराज चव्हाण घरी बसले, 15-20 खासदार, 25-30 आमदार घरी बसले, तर आमच्याकडे रडत यायचं नाही। तुम्हाला संधी दिली होती, नंतर रडगाणं ऐकून घेणार नाही। परत येऊन रडलात तर सरळ ढोकून काढ। आणि हेच सगळं चालू असताना राहुल गांधी अजून एक वक्तव्य करतात की वो नफरत के बाजार में एक मोहब्बत का दुकान खोलना चाहते हैं। ते म्हणते की ते हे दुकान छत्तीसगडमध्ये जाऊन उघडतील, मध्य प्रदेशमध्ये जाऊन उघडतील, मिझोराममध्ये जाऊन उघडतील, राजस्थानमध्ये उघडतील आणि आंध्र प्रदेशमध्ये उघडतील, सॉरी तेलंगणामध्ये उघडतील। ते दुकान छत्तीसगडमध्ये तर उघडलं नाही, असलेलं दुकान बंद झालं।
राजस्थानमध्ये दुकान उघडलं नाही, असलेलं दुकान बंद झालं. मिझोराममध्ये दुकान उघडलं नाही, मध्य प्रदेशमध्ये दुकान उघडलं नाही. दुकान उघडलं कुठे? तेलंगणामध्ये. अरे पण भाऊ, तेलंगणामध्ये तर भाजपचं बाजार पण नव्हतं ना. बाजार तर तिकडे बीआरएस आणि एमआयएमचं होतं. पण ठीक आहे, बाजार उघडलं दुकान उघडलं तेलंगणाच्या बाजारामध्ये, चांगले चांगले. पण काँग्रेसने जर दुकान मॉबचं उघडलं असेल तर तिकडे दुकानदार एबीव्हीपी आणि आरएसएस का बसवला रेवंत रेड्डी? आणि म्हणून मी यांना सांगतो आणि शेवटचं सांगतो की दुटप्पी भूमिका तुम्ही घेणार थांबवा. तुम्हाला जर खरंच भाजपचं राजकारण थांबवायचं असेल तर तुम्हाला बाबासाहेबांचा रास्ता आपणाऱ्याशिवाय काहीही पर्याय नाहीये. आणि आम्ही काही कट्टा प्रास्ताविक नाही आहोत की दरवाजे सर्वांसाठी बंद करून ठेवू. आपण इकडचे वंचित जे सर्वांना बरोबर घेऊन जातो, तमाम बहुजनांना. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.